या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा एका करिअर चूज करणाऱ्या टूल्सचं नाव, त्याच्या माध्यमातून तुम्ही 10वी नंतर तुमच्या मुलाचं परफेक्ट करिअर चूज करू शकता. ते चूज करणं यासाठी महत्वाचं आहे कारण माझ्याकडे कित्येक मुलं असे आलेले आहेत ज्यांनी ट्युशन क्लासेस लावले, आई वडील लाखो रुपये भरले, पण त्यानंतर त्याला ते जमलं नाही. म्हणजे लाखो रुपये पण गेले आणि त्यासोबतच त्याला जे आलेलं डिप्रेशन आहे, प्रेशर आहे ते वेगळं. तर या गोष्टी तुमच्या मुलांच्या जीवनात होऊ नये म्हणून DMIT टेस्ट हा एक उत्तम पर्याय आहे. DMIT टेस्टद्वारे तुम्हाला तुमच्या मुलामध्ये काय जन्मजात क्षमता विकसित झालेली आहे ते कळेल. त्या जन्मजात क्षमतेनुसार तुम्ही तुमच्या मुलाचे करिअर निवडू शकता. खूप छान टेस्ट आहे. DMIT त्याचं नाव आहे. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे. मला संपर्क करा, जाणून घ्या आणि आपल्या मुलाचे मुलीचे भवितव्य चांगले बनवा.